नमस्कार मंडळी. चला आपण आज मुलांच्या डब्यासाठी बनवूया उपीट. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि झटपट पण तयार होतो. त्यासाठी मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. कांदे घेतले बारीक चिरून, 2 हिरव्या मिरच्या, त्याच्याबरोबर कढीपत्ता घेतले आहेत आणि आलं किसून घेतलेलं आहे अर्धा चमचाभर. तर आता आपण पहिला रवा भाजून घ्यायचा आहे. 5 मिनिटं रवा चांगला बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. भाजत असतानाच आपण पाणीसुद्धा गरम करून घ्यायचं आहे. 1 वाटीला मी 3 वाटी पाणी घेणार आहे. बरोबर अंदाज आहे. पीठ जरासुद्धा चिकट नाही होत, पण मऊसूत होतो. तर आता आपण पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि रवासुद्धा आपला व्यवस्थित असा लालसर रंग येईपर्यंत भाजून आहे. कारण जर रवा थोडा कच्चा राहिला तर उपीट जरासुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्याच्यामुळे त्यासाठी रवा व्यवस्थित भाजलेला पाहिजे. बारीक गॅसवर मस्तपैकी असा मी लालसर हा रवा भाजून घेतलेला आहे. आता रवा आपल्याला प्लेटीमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मी तेल घातलेलं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचाभर मोहरी, अर्धा चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे. 1 चमचा भरून आपल्याला उडदाची डाळ घालायची. उडदाच्या डाळीने आपल्याला उपीटला छान टेस्ट येते. तर आता व्यवस्थित परतून घेतलं. ह्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झाल्यानंतर आपल्याला कांदा आणि मिरची लगेच घालायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर गॅस मी कमी केलेला आहे. फास्ट गॅसवर आपल्याला कांदा परतायचा नाही आहे, कारण कांदा करपून द्यायचा नाही आहे. फक्त आपल्याला कांदा ट्रान्सपरंट असा मेन व्हायला पाहिजे. तर आता कांदा व्यवस्थित परतून घेतला. ह्यामध्ये अर्धा चमचाभर आलं किसून घालायचं आहे. आता कांदा आणि सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये पाव चमचाभर आपल्याला हळद घालायची. तुम्ही हळद नाही घालायची असेल तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण छान कलर येतो आणि टेस्टसुद्धा येते उपीटला. तर आता व्यवस्थित हळद परतून घेतलेली. ह्यामध्ये थोडीशी आपल्याला अर्धा चमचाभर साखर घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण जर कमी झालं तर नंतर आपण जेव्हा पाणी घालणार तेव्हा आपण चव बघून आपण मीठ घालायचं आहे. तर आता हे व्यवस्थित परतून घेतले. आता आपल्याला भाजलेला रवा घालायचा आहे. रवा घालून मी 2 मिनटं म्हणजे 1 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 3 वाटी जे पाणी मी गरम करून ठेवलं होतं ते पूर्ण घालायचं आहे. पाणी घालून घेतले. आता आपल्याला व्यवस्थित हा उपीट आहे तो परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तर यामध्ये जर गुठळ्या वगैरे झाल्या असेल तर व्यवस्थित आपण त्या मिक्स करून घ्यायच्या. मीठ कमी असेल तर मीठ घालायचं, झाकण लावायचं आहे आणि 4-5 मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. 4-5 मिनटानंतर वाफ काढल्यानंतर आपण झाकण काढायचं आहे आणि हा उपीट जो आहे एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा मस्तपैकी असा हा उपीट झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मी थोडंसं ओलं खोबरंसुद्धा घातलेलं आहे. तर छान टेस्ट येते उपीटला. तर नक्की तुम्ही ओलं खोबरं घाला आणि उपीट तयार करा. तर आता हा उपीट तयार आहे. गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित हा उपीट एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं असंच हा उपीट ठेवून द्यायचा आहे. गॅस वगैरे बंद करायचा आहे. तर 5 मिनटानंतर मस्तपैकी असा वाफेनेच तो उपीट व्यवस्थित शिजला जातो. सडसडीत मऊसूत असा हा उपीट तयार झालेला आहे आणि मस्तपैकी मुलांच्या डब्यासाठी ते परफेक्ट आहे. तुम्ही भरपूर वेळा उपीट तयार केला असेल, पण कधी-कधी तो उपीट चिकट होतो. कुणाकुणाला बनवायला सुद्धा जमत नाही उपीट. तर एकदम अंदाज वगैरे मी दिलेला आहे परफेक्ट. 1 वाटीला 3 वाटी पाणी आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर 2 वाटीला 6 वाटी पाणी घ्या. असं अंदाजामध्ये तुम्ही नक्की उपीट करा. मध्ये तुम्ही मटार, गाजर तुम्ही घालू शकता. खूप छान टेस्ट येते. पण मी एकदम साध्या सोप्या पद्धती तुम्हाला करून दाखवलं आहे आणि झटपट पण तयार होतो. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया अशाच आपण नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.